नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण लसणाच्या चटणीचे 4 प्रकार बघणार आहोत। ह्या सोप्या पद्धतीने झटपट व कमी साहित्यात होतात। जेवताना तोंडी लावण्यासाठी साइड डिश म्हणून लसणाची चटणी बनवू शकता। लसणाच्या चटणीचा पहिला प्रकार आहे लसूण खोबऱ्याची चटणी। त्यासाठी कढईत 2 छोटे चमचे जिरे भाजून घेऊया। गॅसची फ्लेम लो आहे। भाजलेल्या जिऱ्यामुळे चटणी खूप टेस्टी होते। जिरे भाजले आहेत। हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया। 1 कप सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेऊया। खोबरे भाजल्यामुळे चटणी खूप दिवस टिकते आणि चवीलाही खूप छान होते। जिरे व खोबरे भाजताना तेल वापरू नये। फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील। सोनेरी रंग आला आहे। हेही काढून घेऊया। थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले जिरे व खोबरे घालूया। लसणाच्या पाकळ्या 12 ते 15। लसूण सोलून घेतला आहे। लाल तिखट अर्धा मोठा चमचा। ह्याने चटणी तिखट होते। आवडत असेल तर थोडीशी चिंच घालू शकता। काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा। हे कमी तिखट असते व ह्याने चटणीला रंग खूप छान येतो। चवीनुसार मीठ। मिक्सर चालू बंद करून चटणी जाडसर वाटूया, बारीक वाटू नये। मिक्सरमध्ये चटणी खूप फिरवू नये। अशा पद्धतीने लसूण खोबऱ्याची चटणी जाडसर वाटून घेतली आहे। एका बोलमध्ये काढून घेऊया। चटणी हवाबंद डब्यात ठेवली तर 2 महिने टिकू शकते। अशी ही झणझणीत, खमंग, चटपटीत व टेस्टी लसूण खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे। जेवताना ताटात तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप छान लागते। ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती, पराठा किंवा वरण भाताबरोबर खाऊ शकता। दुसरा प्रकार आहे लसणाची चटणी। त्यासाठी 1 कप लसूण सोलून घेतला आहे। हा मिक्सरच्या भांड्यात घालूया। अर्धा मोठा चमचा लाल तिखट, 2 छोटे चमचे जिरे, 3 मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट। ह्याने चटणीला खूप छान रंग येतो। चवीनुसार मीठ। थोडेसे पाणी घालून बारीक वाटून घेऊया। पाणी आवश्यकतेनुसार घालावे। चटणी बारीक वाटली आहे। लसणाची चटणी एका बोलमध्ये काढूया। चटणीला तडका देऊया। त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करूया। तेल गरम झाले आहे। गॅस बंद करूया। तडका चटणीवर ओतूया। मिक्स करूया। भाजीत ही लसणाची चटणी मिक्स करून भाजी स्पायसी करू शकता। बाहेर ठेवली तर 8 दिवस टिकते व फ्रीजमध्ये ठेवली तर 15 दिवस टिकते। वरण भात, चपाती, पराठे, भाकरी ह्याबरोबर ही चटणी खाऊ शकता। चपातीवर चटणी लावून रोल करून खाऊ शकता। स्पायसी, टेस्टी, झणझणीत लसणाची चटणी तयार आहे। तिसरा प्रकार आहे लसणाची सुकी चटणी। ही चटणी बनवण्यासाठी कढईत 1 कप सुक्या खोबऱ्याचे काप थोडेसे भाजून घेऊया। ह्या चटणीत तेल घालू नये। हिलाच वडापाव चटणी असेही म्हणतात।
खोबरे खूप भाजले तर चटणीची चव व रंग बिघडतो. गॅसची फ्लेम लो आहे. रंग बदलायला लागला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. 2 मोठे चमचे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले आहेत. 8 ते 10 लाल सुक्या मिरच्या भाजूया. मिरच्या काळ्या होऊ देऊ नये, नाहीतर चटणीचा रंग काळपट होतो. मिरच्या भाजल्या आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले व थंड झालेले सुक्या खोबऱ्याचे काप, लाल सुक्या मिरच्या, शेंगदाणे घालूया. शेंगदाण्याची साले काढून टाकली आहेत. तेल न घातल्यामुळे ही चटणी खूप दिवस टिकते. 12 ते 15 सालीसहित लसणाच्या पाकळ्या घालूया. साली काढू नयेत. ह्या चटणीत लसणाच्या साली थोड्याशा दिसतात. काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा. ह्याने रंग छान येतो. चवीनुसार मीठ. मिक्सर चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. चटणी बारीक करू नये. अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही लसणाची सुकी चटणी वडापावबरोबर खाऊ शकता. तसेच ताटात तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल तर ही चटणी भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकता. इडली, डोसा, पुरी, पराठे ह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. लसणाची सुकी लाल चटणी तयार आहे. लसणाची दह्यातील चटणी हा चौथा प्रकार बघूया. लसणाच्या दह्यातील चटणीसाठी खलबत्त्यात 1 छोटा चमचा धने जाडसर कुटून घेऊया. त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. जाडसर कुटलेले धने एका छोट्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या जाडसर ठेचून घेऊया. लसूण सोलून घेतला आहे. लसणाचा वापर जेवणात अवश्य करावा. त्यामुळे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. हा दुसऱ्या बाउलमध्ये काढूया. दोन मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट घेऊया. त्यात थोडे पाणी घालूया आणि पेस्ट करूया. व्यवस्थित मिक्स करूया. ही चटणी झटपट होते व खूप टेस्टी होते. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. अर्धा छोटा चमचा जिरे. जिरे तडतडले पाहिजे. कुटलेले धने घालूया. परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. ठेचलेला लसूण घालूया. लसूण सोनेरी रंगावर परतून घेऊया. तांबूस करू नये. ह्यात तिखटाची पेस्ट घालूया आणि मिक्स करूया. अर्धा कप पाणी घालूया. चवीनुसार मीठ. हाय फ्लेमवर उकळी आणूया.
उकळी आली आहे. गॅसची फ्लेम लो आहे. तेल सुटले आहे. 2 मोठे चमचे ताजे दही घालूया. मिक्स करूया. दही घातल्यावर चटणी सतत हलवावी. लसणाची दह्यातील चटणी तयार आहे. ह्या 4 प्रकारच्या लसणाच्या चटण्यांमध्ये तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. काहींना कमी तिखट आवडते तर काहींना जास्त तिखट आवडते. ह्यातील कुठली चटणी तुम्हाला जास्त आवडली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. ह्या चटण्या प्रवासात घेऊन जाण्यासाठी उत्तम आहेत. ताटातली भाजी आवडत नसेल तर लसणाच्या चटणीबरोबर पोटभर जेवण करू शकता. तयार आहे लसूण खोबरे चटणी, झणझणीत लसणाची चटणी, लसणाची सुकी चटणी आणि लसणाची दह्यातील चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.